या मालिकेचे पूर्ण एपिसोड्स पाहण्यासाठी Z5 ऍप डाउनलोड करा. माझ्या होणाऱ्या बाळाचे बाबा हे खुनी आहेत. त्यांनी मागच्या जन्मी माझाच खून केला होता हे ऐकायला कसं वाटतं रुपाली? सांग ना. आता मी ह्या गोष्टीच दुःख मानू की आनंद? हॅलो रंजनाताई, बोला. पेढे कधी घेऊन येत आहे ते सांगा. अगं बाई, कुणी गरोदर आहे का आपल्या चाळीत? अहो असं काय करताय? आपली इशाच नाहीये का प्रेग्नंट? काय म्हणू त्या रंजनाताई, चाळीत सगळं ठीक आहे ना? अहो आपली इशा गरोदर आहे. तुझे आई बाबा निघून गेलेत. पण का? का ते मला माहित नाही, तू विचार त्यांना. आई बाबा. अगं इशा थांब. बाबा, आत पाऊल टाकण्यापूर्वी मी काय सांगतोय ते नीट ऐक. ह्या घरात पाऊल टाकण्याची परवानगी फक्त माझ्या मुलीला आहे. पण बाबा मी तर. थांब, माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाही. माझ्या ह्या घरात पाऊल टाकण्याची परवानगी फक्त माझी मुलगी इशा तिलाच आहे. तू राजनंदिनी म्हणून जर घरात येणार असशील तर येऊच नकोस. जयदीप भाऊजी सर कसे आहेत? मी भेटून येते त्यांना. थांब इशा, विक्रांत त्यांच्या रूम मध्ये नाही आहेत. नाही आहेत म्हणजे? बहिणी तू प्लीज धीराने घे. दादाला कोणीतरी किडनॅप केलं. काय? जयदीप भाऊजी सर कसे आहेत? मी भेटून येते त्यांना. थांब इशा, विक्रांत त्यांच्या रूम मध्ये नाही आहेत. नाही आहेत म्हणजे? बहिणी तू प्लीज धीराने घे. दादाला कोणीतरी किडनॅप केले. काय? आय साहेब, जयदीप सर्जरा यांच्याकडून ईशाला राजनंदिनी बद्दल 25% कळू शकतात. जालिंदरकडून 15% माहिती मिळाली असेल. बेनिफिट ऑफ डाऊट जास्तीत जास्त 10%. मग अजून 40% माहिती कुठून मिळाली? राजनंदिनी परत आली, नक्की सूट घेणार. पण मी विक्रांतच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. सॉरी विक्रांत, ईशाला मरावंच लागेल. ओ मॅडम, काय एकटाच निघाला? ईशा, अगं काय झालं? तू तू रडतीय का? बिपिन, बिपिन पाणी घेऊन ये. बस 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 बस. हो आणतो आणतो. काय झालं? हा अगं किती घामाघूम झालीस तू. ईशा पाणी घे. ईशा अगं थोडं पाणी पी. ईशा अगं सांगितलं नाहीस तर करणार कसं आम्हाला? ईशा, मी तुला घरी सोडायला येऊ का? नाही नको. तुम्ही हिशोब काय करत बसलात? यादी करायची किराणा मालाची, लिहा बघू. हो करू, थांब जरा. अहो लिहा ना, 2 किलो तांदूळ लिहा बघू. आई ईशा अचानक कशी आलीस?
काय झालं ईशा? ईशा अगं तिला आतमध्ये घे, जरा बसव तरी तिला जरा. हो ये ये आती आती आहे बघा ये. अग ईशा ए बाळा, हा अशा अवस्थेत रडू नये ग. ईशा अग काय झालंय बोल ना. बाबा बाबा मी त्या दिवशी कडनं घरी गेले आणि आणि सर काय झालं? अग ईशा अग तू बोलल्याशिवाय आम्हाला कसं कळेल काय झालं? जावई बापू बरेत ना? माहित नाही बरेत का नाही ते. अग सरांचं घरातून अपहरण झाले आई. मी तुला फक्त एवढंच विचारतोय की तू कोणाच्या बाजूने आहेस? जालिंदर तू विक्रांतला लवकर सांग, त्या दिवशी तुझा माणूस ऑफिसमध्ये कागदपत्र चोरायला आला होता, त्याचं तुम्ही खोटं फुटेज बनवलं, हा तुझा आणि ईशाचा प्लॅन होता. सांग विक्रांतला, ईशाने प्रॉपर्टीचे खोटे पेपर बनवले, सांग विक्रांतला सांग, हा सगळा तुमचा प्लॅन होता. तू सांग ईशा खोटे मी खराय, तुझ्या तोंडून सांग, त्याशिवाय त्याचा विश्वास बसणार नाही माझ्यावर, बोल. राजमातोश्री, तुम्ही पत्रावर मोहर उठवली नसती तर या पुढच्या हालचाली झाल्याच नसत्या. म्हणजेच मातोश्री या कारस्थानातल्या खऱ्या गुन्हेगार तुम्ही आहात. जगदीश्वरा, मातोश्री या गुन्ह्यात आम्ही तुम्हाला दोषी मानून. महाराज थांबा, राज मातोश्री दोषी नाहीत. अरे बाबा काय झालं? काय झालं? माझ्या घरात आज जो दुखवटा चालू आहे ना, तुझ्या बायलमुळे. माझा पोर गेला तुझ्या बायलेमुळे. आय तिचं मुडतो तुझ्या दारात आणून टाकलंय ना, नाव सांगणार नाही. उद्या आम्हाला एका कार्यक्रमाकरता जायचंय, चला तुम्ही आमच्या सोबत. ठीक आहे येतो. नरसू, अरे कालपासून कोणाचा फोन वाजतोय एवढ्या जोरात? बघून येतो मी, थांब. हा मामा मामा, मी वरती बघतो, तुम्ही मागच्या बाजूला बघा. हॅलो, कधी पोहोचणार तू? हा तू येणार याची गॅरंटी आहे सुमीला, लवकर ये, मी वाट बघते तुझी. काय अरे भाई, तू तू टेन्शन घेऊ नको यार, होत्याच नव्हतं झालं खेड्या. पेसवत असताना वार केला रे राधिकाने. नाव काढू नको त्या गॅरीच, मट्ट्या पैसे घेऊन जातो आणि कंपनीचा सीईओ बनून येतो. आता कुठेतरी बसला असेल जेलमध्ये सडत. तुझ्या आणि माझ्याकडनं जो काही फायदा करून घ्यायचा होता ना, तो करून घेतलाय त्यांनी, हे माहिती आहे शनायला आणि तिच्या ममाला. तू या मुलांमध्ये नेमकं काय पाहतेस? सुख म्हणजे काय हे शोधण्याचा प्रयत्न करते. देवानं त्यांच्यामध्ये काही ना काहीतरी उडीव ठेवली आहे खरी, पण तरी सुद्धा ही मुलं आनंदानं जगताय, प्रतिकूल परिस्थितीशी सामना करताय, मागचं सगळं विसरून यापुढे मी आनंदानं प्रवास करायचं ठरवलं. सौमित्र आता मी रडणार नाहीये आणि थांबणारही नाहीये. नाही नाही बाबांचं आहेच, पण तुमच्या संसारात. आता ते आम्ही कसं ठरवू? आत्ताच्या बोलण्याने तुम्ही जाणलं असेल की जास्त कीर्तन कोणाचं असतं. 13 वर्ष त्या कधीच रागावल्या नाहीत, कसं काय असं शक्य आहे का? ह्याच्यात कोणीतरी लिहिलंय की तुम्ही थोड्याशा स्वभावाने चिकट पण आहात. अजिबात नाही. चल रे,
मी उद्या आणि बनवते हो तुझ्यासाठी. चालते की. खर तर वारकरी संप्रदायातले जेवढे कीर्तनकार आहेत त्यांच्या जीवनामध्ये हा प्रसंग निर्माण होतो. कारण शिक्षणासाठी म्हणून ते बाहेरगावी एखाद्या संस्थेमध्ये शिक्षणासाठी जातात आणि तिथे प्रसंगाने त्यांना स्वतः करून खावं लागतं. बरोबर. आम्ही तेच केलं त्या काळामध्ये. त्यामुळे बहुतांश करून प्रत्येक जवळजवळ कीर्तनकार हे चांगल्या प्रकारचे कुक आहेत.